श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते. सेलिब्रेट द मान्सून विथ एक्साइटिंग सुझुकी ऑफर्स. या पावसाळ्यात तुमची आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर घरी घेऊन या आणि मिळवा दणदणीत ऑफर्स. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल नंबर 9423 98 97 81 9423 98 97 83 आणि 8605 58 63 76. एसटी प्रवासात सरकारच्या विविध सवलतींचा लाभ घेण्यासाठी NCMC स्मार्ट कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्या अंमलबजावणीची मुदत 1 ऑगस्टवरून 1 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे हे कार्ड मिळवण्यासाठी महिला ज्येष्ठ नागरिकांना आता अधिक वेळ मिळणार आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, महिला आणि अन्य सवलतधारकांना अद्याप NCMC कार्ड प्राप्त झालं नसल्यानं त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला, असं परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. सद्यस्थितीत हे कार्ड काढण्यासाठी मुंबईसह राज्यात मोठ्या प्रमाणात अधिकृत केंद्राबाहेर रांगा लागल्या आहेत. प्रवाशांकडून केंद्राची संख्या वाढवण्याच्या मागणीकडे महामंडळाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांच्या अडचणीत अधिक वाढ झाली आहे.